गृहकर्ज वेळेत न भरल्यास बँक आपल्या घराचा लिलाव करू शकते या भीतीपोटी आणि लॉकडाऊनमुळे काम करणार बंद गृहकर्ज कसे फेडावे या चिंतेने तरुणाने आत्महत्या केल्याची घटना हर्सूल परिसरात घडली आहे. लॉकडाऊनमुळे कामधंदा बंद झाल्याने गतवर्षीपासून कर्ज हप्ते थकले आहेत. यावर्षीही महिनाभरापासून पुन्हा लॉकडाऊन सुरू आहे. आता गृहकर्ज कसे फेडायचे या चिंतेने ग्रासलेल्या एका कर्जदार तरुणाने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. ही घटना हर्सूल परिसरातील कीर्तीनगर येथे सोमवारी सकाळी उघडकीस आली. राजेंद्र बंडू वाघ असे मृताचे नाव आहे. पोलिसांनी सांगितले की वाघ हे शहरातील इलेक्ट्रॉनिक दुकानात सेल्समॅन होते. फायनान्स कंपनीकडून गतवर्षी कर्ज घेऊन त्यांनी कीर्तीनगर येथे घर बांधले. सुरुवातीचे 2 हप्ते भरले आणि कोरोना महामारीचा उद्रेक झाला. त्यांचे काम आणि पगार थांबला. 7 आठवड्यात येईल आणि पुन्हा सर्व काही सुरळीत होईल या आशेवर मागचे वर्ष गेले. या वर्षी पुन्हा कोरोनाचा उद्रेक झाला व महिनाभरापासून कडक लॉकडाऊन लागू झाला. गृहकर्ज वेळेत न भरल्यास बँक आपल्या घराचा लिलाव करू शकते अशी भीती त्यांना सतावत होती. रविवारी रात्री त्यांनी पत्नी 5 वर्षाची मुलगी आणि 1 वर्षाच्या मुलासह शेजारच्या खोलीत झोपलेले होते. तर दुसऱ्या खोलीत असलेल्या राजेंद्र यांनी रात्री छताच्या पंख्याला दोरीने गळफास घेतला. नेहमीप्रमाणे पहाटे 5 वाजता झोपेतून उठलेल्या त्यांच्या पत्नीला हा प्रकार नजरेस आला. त्यांनी आरडाओरडा केल्यावर शेजारी आणि नातेवाईक धावले. त्यांनी राजेंद्र यांना बेशुद्ध अवस्थेत घाटीत नेले. डॉक्टरांनी तपासून त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. याविषयी हर्सूल पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.